हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण युनिट 4 मधली जी पोएम आहे फर्स्ट 4.1 डबल स्टँडर्ड्स ही पोएम किंवा म्हणजे ही कविता आपण आज पाहणार आहोत. तर डबल स्टँडर्ड म्हणजे काय मित्रांनो, तर याला दुटप्पीपणा किंवा दुटप्पी धोरण असं म्हणतात. तर दुटप्पीपणा नेमकं म्हणजे काय ते आपल्याला ही कविता शिकल्यानंतरच समजू शकेल. तर या ठिकाणी एक लहान मुलगी आहे ते आपल्या पालकांशी असं बोलत आहे, असं दाखवलेलं आहे या ठिकाणी. पहा, मी एक एक स्टांजा वाचत जातोय, एक एक कडवं वाचत जातोय आणि मग तुम्हाला ही कविता समजत जाईल. पहा, वेन आय वेक अप लेट आय एम गेटिंग व्हेरी लेझी. वेन यू वेक अप लेट इट्स द अलार्म दॅट्स क्रेझी. आता पहा, या ठिकाणी एक लहान मुलगी आपल्या पालकांशी बोलते. म्हणजे व्हेन आय वेक अप लेट म्हणजे मी जेव्हा उशिरा उठते, आय एम गेटिंग व्हेरी लेझी तेव्हा मी आळशी असते. लेझी म्हणजे आळशी, म्हणजे मी जेव्हा उशिरा उठते तेव्हा मी आळशी असते. आणि ती काय म्हणते, व्हेन यू वेक अप लेट. यू म्हणजे कोण या ठिकाणी? मोठी माणसं. आणि आय म्हणजे कोण? ही लहान मुलगी. व्हेन यू वेक अप लेट जेव्हा तुम्ही म्हणजे मोठी माणसं उशिरा उठता, इट्स द अलार्म दॅट्स क्रेझी. क्रेझी म्हणजे बिघडलेला. पाहता, क्रेझी म्हणजे काय? बिघडलेला. या ठिकाणी काय सांगितले, म्हणजे जेव्हा मी उशिरा उठते तेव्हा मी लेझी म्हणजे मी आळशी असते, आणि जेव्हा तुम्ही उशिरा उठता तेव्हा तुम्ही कारण सांगता की अलार्म बिघडला होता किंवा जो गजर होता ते गजराचं घड्याळ बिघडलेलं होतं असं तुम्ही सांगता. म्हणजे आम्ही नेहमी चुकीचा असतो आणि तुम्ही बरोबर असता असं या ठिकाणी म्हणायचं आहे. पुढे पहा, व्हेन आय से नो टू समथिंग. When I say no to something, I am being stubborn. And when you say no to something, you are being firm. आता पहा, म्हणजे आम्ही लहान मुलं एखाद्या गोष्टीला नो म्हणजे नाही म्हणतो तेव्हा आम्ही कसे असतो? स्टबन. स्टबन म्हणजे हट्टी असतो. जेव्हा आम्ही एखादी गोष्टीला नाही म्हणतो तेव्हा आम्ही लहान मुलं स्टबन. स्टबन म्हणजे हट्टी असतो. And when you say no to something, you are being firm. आणि जेव्हा तुम्ही एखादी गोष्टीसाठी नाही म्हणता तेव्हा तुम्ही फर्म, तेव्हा तुम्ही ठाम असता असं म्हणताय तुम्ही. मोठी माणसं काय म्हणतात? मी खंबीर आहे किंवा मी ठाम आहे. आणि लहान मुलं जर एखाद्या गोष्टीला नकार दिला तर ती स्टबन किंवा हट्टी आहेत असं म्हटलं जातं. पाहता, वेन आय रेज माय व्हॉइस इट इज शॉकिंग अँड रूड. आता पहा, जेव्हा मी माझा आवाज वाढवतो किंवा वाढवते, जेव्हा लहान मुलं त्यांचा व्हॉइस म्हणजे आवाज वाढवता, इट इज शॉकिंग अँड रूड, तो उद्धट असतो, है की नाही? अँड वेन यू रेज युअर व्हॉइस, आणि जेव्हा तुम्ही मोठी माणसं रेज युअर व्हॉइस म्हणजे तुम्ही तुमचा आवाज वाढवता, यू आर टीचिंग मी टू बी गुड. तुम्ही आम्हाला चांगलं बनण्यासाठी शिकवत असता किंवा चांगली शिकवण देत असता. म्हणजे आम्ही आवाज वाढवला की आम्ही उद्धट ठरतो, आणि तुम्ही आवाज वाढवला की तुम्ही म्हणता आम्ही तुम्हाला चांगलं शिकवतोय किंवा तुमच्या चांगल्यासाठीच आम्ही रागवतोय किंवा मोठ्याने बोलतोय तुमच्याशी. आता पुढे पहा, व्हेन आय ब्रेक समथिंग आय एम क्लमझी ऑर केअरलेस. म्हणजे आमच्याकडून जेव्हा एखादी ब्रेक म्हणजे तुटते, एखादी वस्तू आमच्याकडून तुटते तेव्हा आम्ही लहान मुलं कसे असतो? क्लमझी. क्लमझी म्हणजे काय? वेंधळी. किंवा केअरलेस म्हणजे निष्काळजी असतो आम्ही लहान मुलं असं तुम्ही म्हणता. आमच्याकडून एखादी वस्तू फुटली की तुम्ही म्हणता ही लहान मुलं कशी आहेत? वेंधळी आणि निष्काळजी आहेत. अँड वेन यू ब्रेक समथिंग, आणि जेव्हा तुम्ही मोठी माणसं एखादी वस्तू तोडता, इट स्लिप्ड यू वेअर हेल्पलेस. म्हणजे ती वस्तू तुमच्याकडून घसरलेली असते किंवा तुम्ही घसरलेले असता किंवा तुम्ही हेल्पलेस म्हणजे असहाय्य असता त्यावेळी. आणि म्हणजे आम्ही नेहमीच चुकीचे असतो आणि तुम्ही नेहमीच बरोबर असता असं या ठिकाणी म्हणायचं. पुढे, व्हेन आय डू समथिंग रॉंग आय एम सच अ टेरर. म्हणजे जेव्हा मी एखादी गोष्ट चुकीची करते तेव्हा आय एम सच अ टेरर म्हणजे मी उपद्रवी असते. आम्ही लहान मुलं जेव्हा एखादी चूक करतो तेव्हा आम्ही नेहमीच उपद्रवी किंवा त्रासदायक आहोत असं तुम्ही म्हणता. अँड वेन यू डू समथिंग रॉंग, आणि तुमच्याकडून जेव्हा एखादी चूक होते, इट्स अ फॉरगिवेबल एरर. आणि इट्स अ फॉरगिवेबल एरर म्हणजे काय? ती विसरून जाणारी चूक असते किंवा क्षमा करण्यायोग्य असणारी चूक असते. म्हणजे मोठ्या माणसाची चूक ही विसरून जायची किंवा क्षमा करायची त्यांना,
आणि जेव्हा लहान मुलं चूक करतात तर तो खूप मोठा टेरर किंवा खूप मोठा उपद्रव किंवा खूप मोठा गुन्हा असतो. आता पुढच्या पेजवर पहा. वेन आय क्वारल विथ अ फ्रेंड आय एम वाईल्ड अँड नॉटी. जेव्हा मी मित्रांशी भांडण करतो, जेव्हा आम्ही लहान मुलं मित्रांशी भांडण करतो तेव्हा आम्ही नॉटी म्हणजे खोडकर असतो, वाईल्ड म्हणजे दुष्ट असतो. वेन यू क्वारल विथ अ नेबर, आणि जेव्हा तुम्ही मोठी माणसं नेबर म्हणजे शेजाऱ्यांशी भांडता, यू आर ओनली डुईंग युअर ड्युटी, आणि तेव्हा तुम्ही तुमचं कर्तव्य बजावत असता असं तुम्ही म्हणता. सो आय एम ऑलवेज रॉंग. मी नेहमीच चुकीचा असते किंवा मी लहान मुलं नेहमीच चुकतो किंवा नेहमीच चुकीचे असतो. अँड यू आर ऑलवेज राईट, आणि तुम्ही मोठी माणसं नेहमीच बरोबर असता. ओ वाय डू पीपल ग्रो अप. ही माणसं मोठी का होतात? ग्रो अप म्हणजे मोठं होणे. वाय डू पीपल ग्रो अप. ही माणसं मोठी का होतात? अँड स्पॉइल अ चाइल्ड डिलाइट. आणि स्पॉइल अ चाइल्ड डिलाइट. चाइल्ड डिलाइट म्हणजे लहान मुलांचा आनंद का बिघडवतात, आनंद का खराब करतात. म्हणजे जी माणसं मोठी असतात ती लहान मुलांना नेहमीच त्रास देतात किंवा लहान मुलांना नेहमीच चुकीचं ठरवतात असं या कवितेतून म्हणायचंय. त्यामुळे ही लहान मुलगी काय झालेली आहे, शेवटी वैतागलेली आहे, त्रासलेली आहे आणि म्हणते ही माणसं मोठी का होतात आणि लहान मुलांचा आनंद हिरावून घेतात असं या ठिकाणी सांगायचं आहे. आता मित्रांनो याचे क्वेश्चन आन्सर्स पाहूया. ते मी नोटबुक मध्ये लिहिलेले आहेत. चला आता नोटबुक मध्ये पाहूया. मित्रांनो आताच आपण शिकलेल्या डबल स्टँडर्ड या पोएम म्हणजे ही कविता जी आहे त्याचे क्वेश्चन आन्सर्स पाहूया आता. तर त्यातील क्वेश्चन नंबर 1 आहे पहा. लिस्ट ऑल द वर्ड्स दॅट द ग्रोन अप्स इन द पोएम यूज फॉर द चाइल्ड. म्हणजे मोठी माणसं लहान मुलांसाठी कोणते शब्द वापरतात ते आपल्याला लिहायचं आहे. पहा आता पहिला शब्द आहे लेझी म्हणजे आळशी म्हणतात. स्टबर्न म्हणतात हट्टी. शॉकिंग अँड रूड उद्धट म्हणतात. क्लमझी ऑर केअरलेस म्हणजे वेंधळा किंवा निष्काळजी. टेरर, वाईल्ड अँड नॉटी, रॉंग. हे सगळे शब्द मोठी माणसं ग्रोन अप्स म्हणजे मोठी माणसं लहान मुलांसाठी या कवितेमध्ये वापरतात. पुढे लिस्ट ऑल सिच्युएशन्स डिस्क्राइब्ड इन द पोएम. या ठिकाणचे जे प्रसंग आहेत कवितेमध्ये, जे प्रसंग आपल्याला आले होते की सकाळी उशिरा उठणे किंवा आवाज वाढवणे है की नाही, तर असे प्रसंग किंवा अशी सिच्युएशन जे आहेत त्याची लिस्ट करायची आहे आपल्याला. तर या ठिकाणी पहिला प्रसंग होता वेकिंग अप लेट उशिरा उठणे. सेईंग नो टू समथिंग एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हणणे. रेजिंग व्हॉइस आवाज वाढवणे. ब्रेकिंग समथिंग काहीतरी तोडणे. डुईंग समथिंग रॉंग काहीतरी चुकीचे करणे. क्वारलिंग भांडण करणे. या सिच्युएशन या पोएममध्ये आलेल्या आहेत. आता पुढे आहे क्वेश्चन नंबर 3. फाइंड द अँटोनिम्स. तर अँटोनिम्स म्हणजे काय मित्रांनो, तर अँटोनिम्स याचा अर्थ होतो विरुद्धार्थी. विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत आपल्याला. तर या ठिकाणी पहा लेझी ऑपोजिट वर्ड आहे त्याचा अँटोनिम आहे इंडस्ट्रियस. रूड पोलाइट. फर्म हेजिटंट. केअरलेस केअरफुल. रॉंग राईट. हे काय आहेत त्याचे ऑपोजिट वर्ड्स आहेत. आता पुढे क्वेश्चन नंबर 4 पाहूया. ट्रान्सलेट द फॉलोइंग इनटू युअर मदर टंग. तुमच्या मातृभाषेमध्ये भाषांतर करायचं आहे. स्टबन. स्टबन म्हणजे हट्टी. फर्म. फर्म म्हणजे खंबीर किंवा ठाम. केअरलेस. केअरलेस म्हणजे निष्काळजी. हेल्पलेस म्हणजे असहाय्य किंवा दुबळा. क्लमझी. क्लमझी म्हणजे वेंधळा. नॉटी. नॉटी म्हणजे खोडकर. पुढे यूज एनी वन सिच्युएशन इन द पोएम अँड 2 शॉर्ट स्पीचेस युजिंग वर्ड्स अँड आयडियाज फ्रॉम द पोएम. कोणती सुद्धा एक प्रसंग आपण वापरायचा आहे कवितेतील आणि आपलं जे अँड 2 शॉर्ट स्पीचेस आणि संभाषण लिहायचं आहे कवितेचा आणि वापर करून किंवा कवितेतील शब्द आणि कल्पना यांचा वापर करून. आता पहिला प्रसंग आपण लिहूया. अ स्पीच इन विच द ग्रोन अप्स स्कोल्ड द चाइल्ड. लहान मुलांवर मोठी माणसं ओरडतात किंवा त्यांना स्कोल्ड म्हणजे शिक्षा करतात. असा एखादा प्रसंग शोधायचा आहे
आणि त्याच्याबद्दल स्पीच लिहायची. आता सिच्युएशन आहे, अ चाइल्ड सेज नो टू समथिंग. लहान मूल एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हणतं, ही सिच्युएशन आहे. मग आता स्पीच बाय ग्रोन अप्स. मग एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हणल्यानंतर मोठी माणसं काय म्हणतील त्याला, ते स्पीच लिहायचं आहे. व्हॉट डिड यू से, काय म्हणालास? नो, नाही म्हणालास. हाऊ डेअर यू, तुझं धाडस कसं झालं नाही म्हणायचं. सिन्स वेन यू बिकम सो रूड अँड स्टबर्न, इतका हट्टी आणि उद्धट केव्हापासून झालास तू. असं मोठी माणसं लहान मुलांना ते म्हणले ना एखादी गोष्ट नाही करायची तर मोठी माणसं हे शब्द वापरतात. आता पुढे, अ स्पीच इन विच द ग्रोनअप्स एक्सप्लेन्स वाय हिज ऑर हर ओन ॲक्शन्स आर राईट. मोठ्या माणसांनी केलेली एखादी कृती बरोबर आहे हे सांगताना मोठी माणसं कशी सांगतात पहा. अ ग्रोन अप्स एक्सप्लेन्स व्हाय ही से नो टू समथिंग. मोठी माणसांनी एखाद्या गोष्टीला नाही म्हणाले तर ते काय म्हणतात, त्याचं स्पष्टीकरण कसे देतात पहा. लुक, यू कॅनॉट गो फॉर स्विमिंग, तू स्विमिंगसाठी जाणार नाहीस. माय डिसिजन इज फायनल, माझा निर्णय अंतिम आहे. आय एम फर्म अबाउट दिस, मी यावर खंबीर आहे. यू शुड नो वाय आय डोंट नो अलाव यू टू गो टू द पॉन्ड. तुला माहिती आहे की त्या तलावामध्ये मी तुला जायला नाही का म्हणते, ते तुला माहीत आहे. इट इज अ टेरिबली डर्टी पॉन्ड, ते खूप भयानक घाणेरडं तलाव आहे. असं त्याचं स्पष्टीकरण देत असतात. एखादी गोष्ट करायची नाही म्हटल्यानंतर समजूत काढण्यासाठी किंवा रागवण्यासाठी असे शब्द ते वापरत असतात. अशा पद्धतीने याचा एक्सरसाइज होता. थँक्यू.